बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून केवळ औपचारिक कार्यक्रम न करता सामाजिक बांधिलकी जपत अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण संघ सावंतवाडी महिला सेलच्या वतीने एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. चिंचोली येथील असेसी मतिमंद मुलींची शाळा येथे या विशेष मुलींना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करून महिला दिन साजरा करण्यात आला. दरवर्षी 8 मार्च रोजी महिला दिन विविध कार्यक्रमांनी साजरा होतो. मात्र सावंतवाडी शिक्षक संघाच्या महिला सेलनं औपचारिकतेपेक्षा माणुसकीला प्राधान्य देत यंदा या दिवसाचं औचित्य वेगळ्या पद्धतीनं साधण्याचं ठरवलं. समाजातील दुर्लक्षित आणि विशेष गरजा असलेल्या घटकांकडे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी चिंचोली येथील असेसी मतिमंद मुलींच्या शाळेची निवड केली. या शाळेतील मतिमंद मुलींच्या दैनंदिन गरजा ओळखून त्यांना मदतीचा हात देण्यात आला. शाळेतील मुलींना जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंचं वाटप करण्यात आलं. त्यामध्ये पौष्टिक खाऊ आणि फळे दैनिक वापरासाठी लागणाऱ्या वस्तू देण्यात आल्या. या वस्तू स्वीकारताना विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून उपस्थित शिक्षिकाही भारावून गेल्या होत्या.